नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलमध्ये आम्ही तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय। तर आज मी आणि सर्वेश खास आपल्या सबस्क्रायबर्सच्या रिक्वेस्ट नुसार आम्ही मुंबई गोवा हायवे हा 400 किलोमीटरचा संपूर्ण गोवा हायवे कव्हर करतोय। त्याचे प्रत्येक किलोमीटरचे डिटेल आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत आहोत। तर मित्रांनो, त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा। आम्ही प्रत्येक पार्टमध्ये डिवाइड केलेले आहेत भाग। तर आता हा जो टप्पा आहे हा आहे सावर्डे टू चिपळूण। तर सावर्डे टू चिपळूणमध्ये रस्त्याची कंडिशन कोणत्या प्रकारे आहे, काम कोणत्या प्रकारे चालले याची सर्व आपण माहिती घेणार आहोत। यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि याच्या आधीचे देखील आम्ही व्हिडिओ बनवलेले आहेत लेटेस्ट कंडिशनचे। राजापूर, रत्नागिरी राजापूर, हातखंबा, पाली, लांजा, तरळे, खारेपाटण हे देखील व्हिडिओ नक्की बघा। तर इकडून आता मुंबई 280 आणि पनवेल 230 किलोमीटर राहिले, म्हणजे अजून आमचा 230 किलोमीटरचा प्रवास बाकी आहे। आणि आम्ही आता सद्यस्थितीमध्ये 140 किलोमीटर आलेलो आहोत। या ठिकाणी रस्त्याचं काम तसं चालू झालेलं दिसत नाही, पण जे जमिनीचं हस्तांतरण होतं त्याचं काम पूर्ण झालेलं आहे आणि आजूबाजूची दुकानं देखील शिफ्टिंग केलेली आहेत आणि काही ठिकाणी रिटेनिंग वॉल वगैरे देखील बांधून झालेले आहेत। तर बाकी अशी प्रॉपर काम चालू नाही केलेलं आहे। तर मागे तुम्ही बघू शकत होता की संगमेश्वर टू सावर्डे जेव्हा आपण येतो त्यावेळी सावर्डेच्या अलीकडे काम चालू आहे रोडचं, ते घाटामध्ये पूर्ण कटिंग वगैरे चालू आहे। आणि सावर्ड्याच्या ठिकाणी तर रस्त्याचं काम देखील झालेलं आहे, 2 लेनचं काम बाकी आहे। तर आता हा सावर्डे बाजार आहे। या ठिकाणी फक्त रुंदीकरण करून ठेवलेले आहे, दुकानं वगैरे सगळे आतमध्ये शिफ्टिंग करून ठेवलेली आहे। सद्गुरु कृपा। पुन्हा एकदा आम्ही आता निघालोय। आता आपला नेक्स्ट हॉल्ट असणार आहे चिपळूण। किती किलोमीटर त्याच्यात तर दाखवत नाही, 14 किलोमीटर आहे चिपळूण। ब्लर होता। म्हणून ते मध्ये टप्प्यासाठी थांबायचं लागतं ना, कारण थांबे ना चिपळूण। हां, चिपळूणला आता जरा थांबूया सगळ्यात तरी। हो, इकडे जरा आता मस्त रस्ता मिळाला सावर्ड्याच्या पुढे। बघूया सावर्डे टू चिपळूण रस्त्याची काय परिस्थिती आहे ती। पण शेवटी रस्त्याची लेवल इथे पण गोंधळ घालते। ॲक्च्युली भरपूर गाडी व्हायब्रेट होते, त्यामुळे आपला कॅमेरा देखील व्हायब्रेट होतोय। गोव्याला जाणारे लेन आहे त्याचं काम बाकी आहे, मुंबईला जाणारे लेनचं काम झालेलं आहे। कॉन्क्रीट पेवमेंट करायचं बाकी आहे, बाकी लेयर्सचं काम झालेलं आहे, बेसमेंटच्या लेयर्सचं। आणि परत एकदा डायव्हर्जन हा फक्त
रेग्युलर सर्व्हिस रोड टाईपमध्ये बनवलेलं आहे टेम्पररी. कारण या ठिकाणी माझ्या मते फिलिंग करून रस्त्याची उंची वाढवण्यात येणार आहे. हा मार्ग पोलीस सायकलवरून काय भानगड. जॅकेट घातलेली आहे. जॅकेट रिफ्लेक्टर होत नाही का? हा हे बघा मुंबईकर मस्त की सामान वगैरे पॅक करमध्ये हे फील पण वेगळा. सामान वगैरे पॅक वरती गाडी एकदम पूर्ण खाली बसा कवी आणि आतमध्ये माणसा मांडीवर एकावर एक लहान मुला तर मांडीवरच. त्याने असं काय केलं एकाने पण हाईट वाढवतोच वाटतं रस्त्याची. हो तो रस्ता हो. ही लेवल. ती लेवल हो वरती ब्रिज. केस गेलेल्या माणसासारखी. हा टकलू. इकडे बघा किती फोडल्यानी आता. मी 01 हे माझ्या मते मुंबईतच चालले आहेत फॅशन घेऊन. गुड. हे मगाचपासून भेटतात आपल्याकडे. हो. या ठिकाणी रोलिंगचं वगैरे काम चालू आहे लेयर्सचं. हा जरा रुंदीकरण करतायत घाट पोर्शन. आता आपण कामथे घाटात आहोत. कामथे कामथे रेल्वे स्टेशन. हो कामथे रेल्वे स्टेशन पण आहे इथे. या ठिकाणी भरपूर मोठा एक्सकॅव्हेशन होता ब्रेकिंग वगैरे. इकडे रस्ता घाटात थोडासा खराब आहे. आपण माझ्या मते प्लेन करणार आहे. हे टर्निंग काढून एक स्ट्रेट करणार. नाही का इकडे मध्ये मध्ये सगळे पायचे हे टाकलेले आहेत. दगड वगैरे सगळे टाकलेले आहेत इकडे. हो हे काही पण प्लेन करते. हॉटेल अभिरथ. हा ये साहेबा ये. उपाध्यक्ष कुठलं तरी. तसं भाग येताना एकेकांचं असं वाटतं ना की कारला अशी ना चांगली अशी ताकदवान कार हवी आणि ते कशी पुढे गार्ड वगैरे वेळे असे बघ ते उचलून टाकतात ना समोरून त्या प्रकारचे ह्या होय. समोर ना येताना दिसलं रॉंग साईडने आपण जोरात जायचं आणि उचलून बाहेर टाकायचं ते का जा तिकडे. बिचारे कसे इतको विचार करणं बरोबर. अरे पण बघ ना कसे एकदम वळवळत येतात ते जसे काही भेंडी हेंकाच घाई या बाकीचे टाइमपासच चालले आहेत रस्त्यावर ना. हेंका घरात जायचं नाही. काय काय वेळेत एवढे पिडतात ना मागून हॉर्न मारून. एक तर आपण ऍव्हरेज स्पीडला. मस्त काम चालू आहे कटिंग वगैरे आणि पूर्ण आणि स्ट्रेट वायडिंग एक करतात रस्ता. या साईडचं माझ्यामध्ये रस्ता चांगलं होतं. आता आपण कामथे घाट क्रॉस केलाय. हा या एसटी लालपरी
कुठे चालली यांका तर अजिबात तारू नाही आणि शिवशाहीवाल्यांका तर त्याच्यापेक्षा नाही. त्यांची गाडी चांगली आहेत ना. हा ड्रायव्हर एक नंबर, मशिनरी घेऊन चालले. पण JCB साठी का तो एवढा हे करता, लांबसून आणलेली असते. चालू चालले नसेल तर का परवडलं असतं. डिझेल लागतं पण मेंटेनन्स येतं ना त्याचं एवढे चालवसाठी नाही, आधी लॉंग डिस्टन्स बाकी आणू शकतो. डिझेल तुका परवडते ती उलट, पण आणू नाही सर परत एका काम करू का या मशीनचा. सावर्डे ते कामथ्यापर्यंत झालं. आता आपण कामथ्याचा घाट उतरतोय. आपण थोड्याच वेळात कामथ्यामध्ये पोहोचू. या ठिकाणी जरा घाटामध्ये काम चालू होतं, पण बाकी रोड वगैरे चांगला होता. काही ठिकाणी नॉर्मली डायव्हर्जन आणि खड्डे होते, बाकी ओव्हरऑल ठीक होता रस्ता. त्यामुळे या ठिकाणाहून प्रवास करायला तरी तशी काही हरकत नाही आहे. आणि काम स्पीडने चालू आहे. प्रत्येक टप्प्याटप्प्यावर पोकलेन मशीन वगैरे लावून कटिंगचं काम चालू आहे. आणि मग त्याच्यानंतर प्रिपरेशन वगैरे होईल सर्व. आणि कॉन्क्रिटिंगचं म्हणजे रिटेनिंग वॉल वगैरे आहे त्याचं देखील काम जोरात चालू आहे. तर आपण आता ही व्हिडिओ फक्त कामथेपर्यंतच घेणार आहोत, सावर्डे टू चिपळूण. तर आपण आता सावर्डे टू कामथेपर्यंतच व्हिडिओ घेणार आहोत आणि मग त्याच्यानंतर कामथे ते चिपळूण असा एक व्हिडिओ बनवणार आहोत. तो देखील नक्की बघा. आता पॅशनमध्ये आपल्या ओव्हरटेक करतो. इकडे पण पॅचवर्क चालू करणारच, त्याच्यामुळे मार्किंग चालू आहे. तर आपण आलोय आता कामथ्यामध्ये. तेवढंच पॅचवर्क आहे. त्याच्यानंतर आता पुढे परत चालू केली आहे. मित्रांनो, सुवर्ण कोकणचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा. आणि मुंबई गोवा हायवेच्या अपडेटसाठी आजच सबस्क्राईब करा सुवर्ण कोकण. आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.